नाही शेजारी का ना ಗೊತ್ತಲ್ಲೊಂದು ಅಕ್ಷರ ಜಾಸ್ತಿ ಪಡ್ತು ಬೇಷ ಮಲ್ಗರಿ ಡಬಲ್ ಟೇಪ್ ದ ಅಕ್ಷರ ಮಲ್ಗರಿ ಡಬಲ್ ಟೇಪ್ ದ ಅಕ್ಷರ डबल रो है डबल टेप ದ ಅಕ್ಷರ यो चिकिटा मा दगा से तुवे जावे मखे सालूर पिंजा पैसारी पसार मध्ये गडम लेवा नाही शेजारी मल्गरी डबल टेप द अक्षर चिका सोंदी सालवर यार शिनन बेवाशी काना शिनन बेवाशी काना शे वदती दन लास मिलटा टेमी युरिदो डेरा ग्रोना अवी का माकलचे गेंटे पतेरा बिना नन देवाशी काना शिनन डबल टेप तेच का करा गेम प्ले का करा रोमेशी पसारच्या कार पस्तर गेमे डबल टेप तेच काय डबल टेप देवाशी काना शिनन देवाशी काना डबल टेप ते सरावा काय डबल टेप तेच काय पनिशमेंट या पिंजो वरादा उयाचे बंगश मान जिंदाबाद हवी वो पिंजो वरा गोत अक्षर दा तेजा परतो उषा पिंजो कुश्ताय उया बला पिंजो कुश्ताय अच्छा डबल टेप ते सरा काय मलगरी डबल टेप ला अक्षर मलगरी टूल डबल टेप ला अक्षर मलगरी डबल